हो. नमस्कार मित्रांनो, रमेश महाजन या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आहे आपली रेसिपी पनीर पिझ्झा. बघूया. प्रथम पाहूया आपण आता पिझ्झा सॉस कसं बनवायचं. आपण बनवत आहोत पिझ्झा सॉस. तेल गरम झालं की यात टाकूया आपण कांदा एक मोठा. या प्युरी नंतर आपल्याला हे वाटून घ्यायचंय म्हणून जाडा कांदा कापला. आता टाकत आहोत 20-25 लसणाच्या पाकळ्या, अद्रकचं तुकडं, परतून घेऊया 1 मिनिटासाठी. यात टाकत आहोत कस्तुरी मेथी, आणि येथे ना आपण असे टमाटे हाफ कटिंग करून नंतर असे करून घेतले. आता आपण ते टाकूया. तीन टमाटे घेतले मोठेवाले लाल. आता टाकूया चिली फ्लेक्स 1 चमचा. मीठ टाकायचं स्वादिष्ट. एक चमचा साखर टाकायची, परत मिक्स करायची. फूल असतं ना दगडी फूल, त्याचं हे 2 भाग टाकूया. दोन काळे वेल. मिक्स करून घेऊ. आता पाणी न टाकता आपण याला झाकण ठेवू, कारण टोमॅटोला ऑलरेडी पाणी सुटेल. आता याच्या 2 शिट्या करून घ्यायच्या. 2 शिट्या झालेल्या आहेत. आता आणि कुकर थंड पण झालाय. आता बघूया आपण. छान स्मेल झालं आहे, मस्त सुगंध पण येतोय. आता हे जर तुम्हाला काढायचं असेल, ते बघा साल असं लगेच निघतं. काढायचं असेल तर काढा, नाही स्किप करू शकता. असं वाटलं तरी चालतं, पण मी काढणार आहे. असं हाफ कापले ना मग इझिली साल निघून जातात. आता या सॉसला आपण मिक्सर जार मध्ये काढूया आणि ग्राइंड करून घेऊ. चांगलं बारीक करून घेऊ.
आपण याला थंड झाल्यावर बारीक करून घेऊ. तर इथे आपलं सॉस रेडी झालंय. आता आपण याला बाउलमध्ये काढून घेऊ. याच्यात पाहिजे तर टोमॅटो केचप जेव्हा यूज करायचं असेल ना तेव्हा टोमॅटो केचप टाकू शकतो, नाही तर असंही यूज केलं तरी छान लागतं. बेस घेऊया पिझ्झाचा आणि यावर आपण आपलं हे सॉस लावूया. आता हे लावून झालंय. तुम्हाला मेयोनेज आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप केलं तरी चालतं. पण आम्हाला जास्त नाही आवडत, पण थोडंसं लावते. आपण थोडंसं टोमॅटो केचप पण टाकूया, 1 चमचा. चांगलं सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता इथे आपण घेतलाय कांदा असा लांब कापलेला, गाजर, शिमला मिरची, पनीर, टोमॅटो, चीज आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर. इथं आपण टाकून घेऊया. याच्यात थोडीशी हिरवी मिरची, गाजर आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप करू शकतो. कांदे जे आहे ना ते असे हे करून घ्यायचे, तुकडे तोडून घ्यायचे. आणि कोणाकोणाला कांदा नाही आवडत, नाही टाकला तरी चालतो. पनीर टाकायचं. पनीर तळून पण टाकू शकता, असंही टाकू शकता. लॉल टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर आणि लास्ट मध्ये आपलं चीज किसून घ्यायचे. चाट मसाला पण टाकू शकता. आणि रेडी चिली सॉस टाकायचं असेल तर टाकू शकता. चिली सॉस, चिली फ्लेक्स पण टाकू शकता तुम्ही. आता आपला पिझ्झा रेडी झालाय. आता आपण याला बेक करूया. त्याच्यासाठी मी ऑलरेडी इथे मीठ गरम करत ठेवलंय. मीठ चांगलं हीट झालंय आणि इथे जाळी पण ठेवली आहे त्याच्यासाठी. आता आपण याच्यावर ठेवूया. डायरेक्ट ठेवते याच्यावर आणि हे झाकण ठेवू. हे 15 मिनिटं ठेवावं लागेल आपल्याला. इथे सॉस लावायचं आपण जे बनवलं ते. मस्त तुम्हाला पण रेडी झाला आहे. आता आपण याचा हाल बघूया काय. छान चीज पूर्ण मेल्ट झालंय. तर थोड्या वेळाने होऊन जाईल. दिसते ना चीज मस्त मेल्ट झालेला.
काढूया. बघा चीज पूर्ण मेल्ट होऊन गेली आहे, छान. आता आपण याला काढूया. आपण आता काढूया गेलं. वाव, आपलं मस्त रेडी झालंय. आता आपण याच्यात दुसरं पण ठेवायचं ना आपलं. हे आपण इथे काढून ठेवूया. हे आपण दुसरं ठेवूया याच्यात. आणि परत झाकण ठेवून देऊ. याला थोडस फास्ट गॅसवर आणि नंतर स्लो फ्लेम मध्ये करायचं. बघा मस्त चीज किती छान मेल्ट झाली आहे. छान मस्त झालेलं आहे. आता आपण याला सॉस टाकू. चिली फ्लेक्स असेल तर चिली फ्लेक्स पण टाका, पण मला नाही एवढे, आम्ही नाही टाकत. हा आपला मस्त पनीर पिझ्झा रेडी झाला आहे. छान छान क्रिस्पी क्रिस्पी. आणि आपली सॉस, पिझ्झा सॉस. आणि याला आपण स्टोरेज करू शकतो. सील पॅक बॉक्स मध्ये ठेवायचं, सील पॅक मध्ये फ्रीज मध्ये ठेवायचं. आणि आमची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या रेसिपी बघत राहा. आणि आम्ही तुमच्यासाठी खास आणले आहेत आमचे मसाले, घरगुती मसाले जे होममेड आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज आम्हाला खाली कॉन्टॅक्टमध्ये कॉल करा किंवा मेसेज करा. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेलकॉनचं बटन दाबा आणि कमेंटसुद्धा करा. आणि आपली स्वतःची काळजी घ्या. आणि रोज सकाळी 5 पाने तुळशीचे आणि रोज संध्याकाळी दूध आणि हळद प्या. स्वस्थ राहा, तंदुरुस्त राहा. मास्क वापरा, सुरक्षित अंतर ठेवा, साबणाने स्वच्छ हात धुवा, सॅनिटायझर वापरा. करोनाला बाय बाय करा.